प्रणाम. साधना हा शब्द आपण अनेकदा ऐकतो आणि साधना म्हणजे काय याबद्दल बरीच वेगवेगळी मतं आपल्याला दिसून येतात. ह्याच विषयी आज आपण चिंतन करणार आहे की साधना म्हणजे नेमकं काय. काहींच्या मते जप, ध्यान, धारणा करणं म्हणजे साधना. काहींच्या मते वाचन, मनन, चिंतन करणं म्हणजे साधना. काहींना वाटतं भाव, भक्ती, भजन, कीर्तन, उपवास इत्यादी करणं म्हणजे साधना. तर काहींच्या मते कर्म करणं, सेवा करणं म्हणजे साधना. ह्या आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या करणं म्हणजे साधना अशी आपली समजूत असते. आणि ही समजूत चुकीची पण नाही. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी आपापल्या संदर्भातून बरोबरच आहे. आता ह्या ठिकाणी साधना म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत यांच्या मागचं खरं सार, यांच्या मागचं मूळ तत्त्व ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी साधन आणि साधना या दोन संकल्पना आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजेत. साधन आणि साधना यांच्यामध्ये असलेला फरक आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पहिलं आहे साधन. साधन म्हणजे आपल्याला आपल्या साध्यापर्यंत नेण्यासाठी मदत करणारं माध्यम, आपल्याला आपल्या साध्यापर्यंत पोहोचवणारं माध्यम, ज्याच्या मदतीने, ज्याच्या आधाराने आपण आपल्या साध्यापर्यंत पोहोचत असतो ते माध्यम म्हणजे साधन. आणि साधना म्हणजे आपल्याला एखाद्या उद्दिष्टाकडे किंवा उद्दिष्टापर्यंत पोहोचवणारी प्रक्रिया. साधना म्हणजे आपल्याला एखाद्या उद्दिष्टाकडे किंवा उद्दिष्टापर्यंत पोहोचवणारी प्रक्रिया, प्रोसेस. थोडक्यात साधन म्हणजे माध्यम आणि साधना म्हणजे प्रक्रिया. आणि आपलं साध्य आहे आत्मसाक्षात्कार किंवा आत्मशांती. तेच आपलं अंतिम साध्य आहे. असं साधन आणि साधना समजून घेतल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की ज्या गोष्टी करणं म्हणजे आपण साधना समजतो, खरं म्हणजे ते सगळे वेगवेगळे मार्ग आहेत, वेगवेगळे माध्यमं आहेत, वेगवेगळी साधनं आहेत. आणि ह्या मार्गांच्या, ह्या माध्यमांच्या, ह्या साधनांच्या मदतीने स्वतःला घडवण्याची आणि स्वतःला शुद्ध करण्याची प्रक्रिया म्हणजे साधना. स्वतःला घडवण्याची आणि स्वतःला शुद्ध करण्याची प्रक्रिया म्हणजे साधना. हेच ह्या सर्व गोष्टी करण्याच्या मागचं खरं सार आहे, मूळ तत्त्व आहे. मग आपण कुठल्याही मार्गाचा अवलंब केलेला असो, त्याच्या आतली अंतर्गत प्रक्रिया ही आपल्याला स्वतःला घडवण्याची आणि स्वतःला शुद्ध करण्याचीच असते. आणि साधनेचा हाच अर्थ आपल्याला ह्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्यासाठीच आणि त्याच अनुषंगाने ह्या चॅनलवर म्हणजे आपल्या अंतरंगात ह्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या भागांमध्ये त्यालाच अनुरूप वेगवेगळ्या विषयांवर चिंतन मनन करत असतो. आता आपलं अंतिम साध्य जरी आत्मसाक्षात्कार किंवा आत्मशांती असलं तरी त्याची पूर्वतयारी म्हणून आणि आपण आज ज्या ठिकाणी आहोत तिथून पुढे जाण्यासाठी आपल्याला प्राथमिक स्वरूपात साधनेद्वारे काही उद्दिष्ट साध्य करायची असतात. ते उद्दिष्ट म्हणजे पहिलं आहे मनाची अस्थिरता कमी करणं, मनाला हळूहळू थोडं स्थिर करणं, शांत करणं. दुसरं आहे आपल्या अहंकाराची धार कमी करणं. आपला जो अहंभाव आहे, आपला जो मीपणा आहे तो हळूहळू कमी करत जाणं. आणि तिसरं आहे जीवनाकडे पाहण्याची जी आपली दृष्टी आहे ती अधिक स्पष्ट, अधिक सखोल आणि प्रामाणिक करणं.
थोडक्यात आजच्या आपल्या अवस्थेत साधना म्हणजे काय तर मनातले विकार हळूहळू कमी करणं, वासनांची ओढ हळूहळू कमी करणं, अहंकाराची पकड हळूहळू कमी करणं, ह्या गोष्टी करणं म्हणजे आजच्या आपल्या अवस्थेत साधना. आणि हे करत असताना आणखीन एक दोन गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या गोष्टी एकदम बदलत नाहीत. साधना हा एक हळूवार होणारा प्रवास आहे, ग्रॅज्युअली होत जाणारा प्रवास आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घाई गडबड नको आणि इथे कुठलाही शॉर्टकट नसतो. साधना ही रोज हळूहळू छोट्या छोट्या पावलांनी, छोट्या छोट्या स्टेप्समधून स्वतःला घडवत नेण्याची प्रक्रिया आहे. घडवत नेणं किंवा घडवणं हे वरवरच्या अर्थाने, पण आपण आपलं साधनेद्वारे आपण आपलं खरं रूप हळूहळू उलगडत असतो. आपलं जे खरं स्वरूप आहे, सत्य, शांती, आनंद, हे हळूहळू आपण प्रकट करत असतो. आकाशातले ढग बाजूला झाले की जसं स्वच्छ आकाश दिसतं, तसंच मनातले आडोसे दूर झाले की आतला जो आनंद स्वाभाविकपणे आतला जो आनंद आहे तो स्वाभाविकपणे प्रकट होतो. आता साधनेचा असा व्यापक अर्थ आपण लक्षात घेतला की आपल्याला असं लक्षात येतं की साधना म्हणजे दिवसातून ठराविक वेळेला केलेली एखादी कृती किंवा एखादं कामच नाही. तेवढ्यापुरता त्याचा अर्थ मर्यादित नाही, तर दिवसभर दिवसातली प्रत्येक कृती, प्रत्येक काम, आपण जे विचार करतो, बोलतो, आपण आपली वागणूक, या सर्व गोष्टींमधून आपली साधना प्रकट होत असते. म्हणजे आपलं विचार करणं, आपलं बोलणं, आपलं वागणं, हे हळूहळू आपण बदलत असतो. म्हणजे आपण हळूहळू स्वतःला घडवत असतो, स्वतःला शुद्ध करत असतो. एकंदरीत आणि थोडक्यात म्हणजे साधना म्हणजे काय की स्वतःला घडवण्याची आणि स्वतःला शुद्ध करण्याची हळूहळू पण सतत होणारी प्रक्रिया, हा साधनेचा अर्थ आहे. आता प्रश्न असा आहे की ही जी साधना आहे ती सगळ्यांसाठीच सारखी असते का की वेगवेगळी असते? आणि आपल्यासाठी योग्य साधना कोणती, उत्तम साधना कोणती, सहज साधना कोणती, हे कसं ठरवायचं किंवा ते कसं ठरतं, याविषयी आपण एका वेगळ्या भागात म्हणजे आपला स्वधर्म, आवर ओन वे ऑफ साधना, या वेगळ्या भागात आपण स्वतंत्रपणे याच्यावर चिंतन करू. आजचं चिंतन आपण इथेच थांबवू. आपण परत भेटू. प्रणाम. धन्यवाद.